पन्हाळगडाला सिद्धीने वेढा घातला होता आणि त्यातून राजे निसटले. त्यानंतर पावनखिंडीचा रणसंग्राम झाला हे सर्वांना माहितीच आहे. त्यात खूप मोठी जीवितहानी झाली आणि हे सर्व झालं सिद्धीच्या कडक वेढ्यामुळे. त्यावेळी शिवाजीराजे सिद्धीच्या हातून वाचणार नाहीत असं समजून इंग्रजांनी सिद्धीला युरोपियन शस्त्र आणि सैन्यबल दिलं होतं. याचा राग राजांच्या मनात होताच. या इंग्रजांना एकदा धडा शिकवायचा असं राजांनी ठरवलं. महाराज राजापूरला पोहोचले. तेथे त्यांनी स्थानिक अंमलदारांकडून आणि इंग्रजी व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल केली. इंग्रजी व्यापाऱ्यांनी खंडणी देण्यास नकार दिला. मात्र सिद्धीला तोफगोळा पुरवणारा इंग्रज अधिकारी हेनरी हा त्यावेळी राजापूरलाच होता. शिवाजी महाराजांनी त्याला आणि अन्य 7 इंग्रज अधिकाऱ्यांना कैद केले. इंग्रजांनी त्यांच्याकडे जे वखारीमध्ये जे काही द्रव्य होतं ते पुरून ठेवलं होतं. महाराजांनी ते उकरून जप्त केलं. कैद केलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांना सोनगडच्या किल्ल्यावर कैद केलं. कित्येक दिवस हे इंग्रज अधिकारी महाराजांच्या कैदेमध्ये होते. त्या काळी इंग्रजांवरतीही महाराजांचा दरारा किती होता हे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे. ती म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचा अधिकारी होता त्यावेळी अँड्री. त्याने कैदेत असलेल्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिले आणि सांगितले, तुम्ही शिवाजी महाराज यांच्या विरोधात जी जोहरला मदत केली होती त्याचे हे फळ तुम्ही भोगत आहात. या इंग्रज अधिकाऱ्यांच्या मुक्ततेसाठी कोणीच प्रयत्न केले नाहीत, कारण महाराजांशी लढण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. त्यातील 2 जण तर कैदेतच मेले, तर इतरांची जानेवारी 1663 मध्ये सुटका झाली. अशा प्रकारे महाराजांनी इंग्रजांना देखील झुकवले होते. मात्र स्वराज्याचं पोषण करताना राजांना इंग्रजांसोबत व्यापार करावा लागे. याचाच फायदा घेऊन इंग्रजांनी काही कलम राजांकडून मंजूर करून घेऊन त्यातच काही प्रमाणात राजापूरच्या वखारीची भरपाई वसूल केली होती. त्यामुळे आता इंग्रजांना चांगलाच धडा शिकविला पाहिजे असं राजांना खूप वाटत होतं. त्यानुसार छत्रपतींनी इंग्रजांविरुद्ध डाव मांडण्यास सुरुवात केली. इंग्रजांनी युरोपमधून खूप मोठ्या प्रमाणावर जहाजामधून तांबे हा धातू व्यापारासाठी मुंबईच्या बंदरात आणला होता आणि तो तसाच पडून होता. राजांना ही बातमी समजली आणि तसंही स्वराज्यामध्ये नाणी पाडण्यासाठी, भांडी बनवण्यासाठी किंवा इतर अनेक कामात तांब्याचा वापर होत असे. त्यामुळे तुमच्याकडे जितकं तांबं आहे तेवढं सर्व तांबं आम्ही घ्यायला तयार आहोत असं राजांनी इंग्रजांना पत्र लिहिलं. आता लक्ष द्या, राजे आपली व्यापारनीतीची आणि राजनीतीची चाल चालू लागले आहेत. राजांनी तांब्याची एवढी मोठी मागणी केलेली ऐकून इंग्रज खुश झाले आणि खुश तर होणारच हो, कारण एका मागणीत त्यांचं सरसकट सर्व तांबं विकलं जात होतं. अजून काय पाहिजे? इंग्रज लगेचच राजी झाले. मात्र महाराजांनी इंग्रजांना सांगितलं की आता इथे म्हणजेच रायगडावर इतके रोख पैसे नाहीत. तुम्हाला मी हुंडी म्हणजेच बिल ऑफ एक्सचेंज देतो. तुम्ही ही हुंडी घेऊन गोवळकोंड्याला जा. तिथल्या कुतुबशहाकडून आम्हाला जी खंडणी मिळते त्यातून तुम्हाला हवी असलेली रक्कम तुम्ही तिथे असलेल्या आमच्या माणसाकडून मागून घ्या. मुंबईकर इंग्रजांचा कुरिअर गोवळकोंड्याला जात नसे, म्हणून त्यांनी तो सुरतेला पाठवला. मुंबईच्या इंग्रजांचं हेडक्वार्टर तेव्हा सुरतला होतं. सुरतवरून माणूस निघाला गोवळकोंड्याला. आजसारखं बॅग भरो निकल पडो विमानाने भूर उडायचे दिवस तेव्हा नव्हते. सुरत ते गोवळकोंडा हा प्रवास म्हणजे कमीत कमी 15 दिवसाचा हेलपाटा. हा हेलपाटा मारून गोऱ्यांचा माणूस गोवळकोंड्याला गेला. तिथे खरोखरच महाराजांचा माणूस होता. मात्र तिथे जो राजांचा माणूस होता त्याने त्या इंग्रजांच्या माणसाला सांगितलं की मी तुम्हाला या हुंडीच्या बदल्यात रक्कम काही देऊ शकत नाही, कारण तो अधिकार माझ्याकडे नाही. हा अधिकार ज्यांच्याकडे आहे ते प्रल्हाद निराजी. ते गेलेत रायगडावर. आता तुम्ही एकतर रायगडावरती तरी जा, नाहीतर ते येईपर्यंत इथेच थांबा. झाला का घोटाळा? आता परत तो माणूस सुरतला माघारी आला आणि तिथल्या इंग्रजांनी त्याच्या रिपोर्टवर शेरेबाजी केली आणि ते कागदपत्र मुंबईला पाठवले. ते कागद माघारी आल्यावर इंग्रजांना कळून चुकलं होतं की आता महाराज आपल्याला भारत भ्रमण करवणार. इंग्रज तर स्वतःला हुशार समजायचे, त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता रायगडावरतीच जायचं, कारण ते तांबे तर देऊन बसले होते आणि पैसे तर पाहिजे होते. त्यामुळे आता रायगडावर त्यांनी पाठवला तो आपला दुभाषी म्हणजेच ट्रान्सलेटर नारायण शेणवी. नारायण शेणवीला रायगडावरती पाठवलं. 7-8 दिवसांचा आडवळणांचा प्रवास करून शेणवी जेव्हा रायगडावरती पोहोचला तेव्हा त्याला कळालं की महाराज रायगडावरती नाहीत, म्हणून त्यांचा आदेश येईपर्यंत काहीही करता येणार नाही. शेणवीने विचारलं, महाराज कधी येणार? तर त्याला उत्तर मिळालं, माहीत नाही. महाराज कुठे गेलेत विचारलं तर उत्तर आलं, आम्हाला सांगून जातात का महाराज? आता यावर काय बोलणार? तेव्हा शेवटी त्याने विचारलं की गडावर कोण आहे? तर उत्तर आलं की स्वराज्याचे पंतप्रधान मोरोपंत पिंगळे आहेत, पण सध्या त्यांना खूप काम आहे, तर त्यांची कामं आवरली की तुम्ही या, असं मोरोपंतांनी सांगणं धाडलं होतं. त्यामुळे शेणव्याला महिनाभर खालीच थांबवून ठेवलं.
मग 1 महिन्याने त्याला रायगडावरती बोलावलं. मग या नारायण शेणव्याने सगळी हकीकत सांगितली आणि म्हणाला की मला प्रल्हाद निराजींना भेटायचं आहे. मोरोपंत पिंगळे यावरती म्हणाले, बरोबर आहे तुमचं, निराजी एका बैठकीसाठी इथे आले होते, पण आता ते परत गेलेत. शेणवी म्हणाला, आम्ही पुन्हा पुन्हा गोवळकोंड्याला जाणार नाही, तुम्ही मला इथेच पैसे द्या आणि मोकळं करा. मोरोपंत अगदी शांतपणे म्हणाले, अहो, रायगडावरती पैसे नाहीत म्हणून तर तुम्हाला सांगितलं ना. त्यानंतर मोरोपंत आणि नारायण शेणव्यामध्ये थोडासा वाद झाला. शेवटी थोड्या वादानंतर मोरोपंत म्हणाले की आम्हाला इंग्रजांशी व्यापार संबंध ठेवायचे आहेत, म्हणून स्वराज्याचा पंतप्रधान म्हणून मी तुम्हाला एक उपाय सुचवतो. अलिबागला आमचे जे कोठारं आहेत तिथे तिथली प्रजा आम्हाला कर स्वरूपात नारळ, सुपारी, भात वगैरे देते. तुम्हाला हव्या असलेल्या पैशा इतकी ती पोथी तुम्ही तिथून उचला. आता या शेणव्याला असं स्वीकारण्याचा अधिकार नव्हता. मोरोपंत म्हणाले, सावकाश मुंबईला जा आणि तुमच्या वरिष्ठांना विचारून या. तो शेणवी परत मुंबईला आला. त्याला बघताच तिथल्या अधिकाऱ्याला खात्री झाली की ह्याच्या हाती काहीही लागलेलं नाही. शेणवी त्या अधिकाऱ्याला म्हणाला की अहो, महाराज तिथे नाहीच आहेत आणि पिंगळे म्हणतायत की भात सुपारी वगैरे घेऊन जा. यावरती तो अधिकारी त्रस्त झाला. म्हणाला, हे मराठे आहेत, अरे हे देतो देतो म्हणतील आणि ऐन वेळेला जनतेला सांगतील की अलिबागला तुम्ही पोती टाकू नका म्हणून. तू एक काम कर, आता महाराज रायगडावरती पोहोचलेत असं कळलंय तर तू तिथे जा आणि फक्त महाराजांना भेट. तुझ्यासोबत इंग्रज अधिकारीही घेऊन जा, असं तो मुंबईचा अधिकारी म्हणाला. तर शेणवी आणि फ्रान्सिस मौलीव्हेरर नावाचा एक इंग्रज अधिकारी हे दोघे रायगडावरती जायला निघाले. महाराज नुकतेच रायगडावरती आले होते आणि कामात होते, म्हणून महाराजांनी या दोघांना 1.5 महिना खालीच थांबवून ठेवलं. वर बोलवल्यावर महाराजांनी त्यांना एक प्रश्न केला, काय नक्की ठरलंय तुमचं ते एकदा सांगून टाका. शेणव्याने पैसे मागितल्यावर महाराज पुन्हा म्हणाले, अहो, आमच्याकडे रोख पैसे नाहीत म्हणून तर तुम्हाला गोवळकोंड्याला पाठवलं ना मी एक उपाय सुचवतो. बरं, एक काम करा, तेवढ्या किमतीचे चांदी किंवा सोनं तुम्हाला मी देऊन टाकतो. मग उपाय म्हटल्यावर शेणव्याच्या पोटात गोळा आला. आता शेणव्याकडे पैशांच्या बदल्यात काही दुसरी गोष्ट घ्यायची किंवा चांदी घ्यायची की सोनं घ्यायची हे स्वीकारण्याची ऑथॉरिटी नव्हती, म्हणून तो पुन्हा मुंबईला आला. त्या शेणव्याला बघताच अधिकाऱ्याला कळलं की ह्याही वेळी याच्या हाताला काहीही लागलेलं नाही. ह्या काळात तो मौलीव्हेरर मात्र रायगडावरतीच थांबला होता. त्यामुळे तो इंग्रज अधिकारी शेणव्याला म्हणाला, तू थांब, आमचा मौलीव्हेरर रायगडावरती थांबला आहे, तो खूप हुशार आहे, तो पाहूया काय करतो. तो नक्कीच शिवाजी महाराजांकडून पैसा किंवा काही ना काहीतरी घेईलच. मात्र त्या गोऱ्या मौलीव्हेररने 15 दिवस अतोनात प्रयत्न केला, आपली हुशारी महाराजांपुढे मांडली. मात्र कंटाळून तोही 15 दिवसांनी मुंबईला आला. त्याचं कोणतंच अर्थतत्वज्ञान किंवा व्यापार धोरण शिवाजी महाराजांपुढे चालेना. मौलीव्हेररने त्याच्या टूअर रिपोर्टमध्ये लिहून ठेवलंय, आय गॉट नथिंग बट हॉलोज प्रॉमिसेस. मला पोकळ आश्वासनांखेरीज काहीही मिळालं नाही. तो मुंबईचा इंग्रज अधिकारी शेवटी वैतागला आणि त्या शेणव्याला म्हणाला, अरे ही मराठी माणसं पक्की लबाड आहेत, आता जे मिळतंय ते घेऊन या, नाहीतर काहीच हाती लागणार नाही. नारायण शेणवी परत रायगडावरती जायला निघाला. परत त्याला महाराजांनी महिनाभर पायथ्याशीत थांबवून ठेवलं. वर आल्यावर महाराज चढ्या स्वरात म्हणाले, काही ठरतंय का तुमचं? शेणवी म्हणाला की काहीही द्या महाराज, काहीही द्या. महाराज एकदम शांतपणे म्हणाले की तसं नाही, मला कळलं पाहिजे, नक्की सोनं पाहिजे की चांदी पाहिजे. शेणव्याच्या पोटात पुन्हा गोळा आला, पण तो म्हणाला, महाराज काहीही द्या. कारण की पुन्हा सोनं घ्यायचं की चांदी घ्यायचं हे विचारायला मुंबईला जायची हिंमत शेणव्यामध्ये नव्हती. महाराज मोरोपंतांना म्हणाले की ह्याला जमादारखान्यात घेऊन जा आणि चांदी देऊन टाका आणि हे सगळं हुंडी वगैरे प्रकरण मिटलं असं लिहून घ्या. आता मोरोपंतांनी शेवटची कामगिरी बजावली. ते म्हणाले, इथे रायगडावरती चांदी 28 रुपये प्रतिशेर आहे बरं का. शेणवी चमकलाच. तो म्हणाला की अहो, सगळीकडे चांदी 23 रुपये प्रतिशेर आहे. त्यावेळी मोरोपंत म्हणाले की रायगडावरती हाच भाव आहे. आता ह्या भावात तुम्हाला घ्यायचं आहे की नाही ते पाहिजे तर तुम्ही मुंबईला तुमच्या अधिकाऱ्याला विचारून या. शेणव्यांना शिवाजी महाराजांची व्यापार नीती आता समजली होती. त्यांचा हा डावपेच पाहून आता हा भाव जाणून घेण्यासाठी परत मुंबईला जायची हिंमत शेणव्यात नव्हतीच. त्याने ती चांदी घेतली. तो मुंबईला आल्यावर त्या इंग्रज अधिकाऱ्याने ईस्ट इंडिया कंपनीला जो रिपोर्ट लिहिला आहे त्यात त्याने लिहिलंय की सुमारे 1.5 वर्ष चाललेल्या या प्रकरणात शिवाजीने
23 रुपये प्रतिशेर असलेली चांदी 28 रुपये प्रतिशेर विकून हे प्रकरण निकालात काढलं. या सगळ्या व्यवहारात आपल्याला 22.5% तोटा झाला आहे. महाराजांच्या आणि त्यांच्यासाठी काम करणाऱ्या स्वराज्याच्या पंतप्रधानांच्या गनिमी काव्याची ही खूप कमी जणांना माहिती असलेली गोष्ट महाराज किती मुत्सद्दी होते हे या गोष्टीवरून लक्षात येते. गनिमी काव्याचा हा एक वेगळाच अनुभव या किस्स्याच्या निमित्ताने आला. तर या व्हिडिओमधून सांगितलेल्या प्रसंगाचं वर्णन इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजीमधल्या पत्रांमधून वाचायला मिळतो. आज छत्रपती शिवरायांच्या मृत्यूच्या इतक्या वर्षांनंतर देखील मराठा नाव घेताच जगभरातील लोकांच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती उभी राहते. असे कधीही न उतरणारे गारुड छत्रपती थोरल्या महाराजांनी लोकांच्या मनावर घातले आहे. तर मंडळी, तुर्तास मी इथेच थांबतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि हा दुर्मिळ इतिहास इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनही आपल्या या यूट्यूब मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती सर्वप्रथम मिळत राहील. लवकरच भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि हो, कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभो.